12th केमिस्ट्री लेक्चर आपला चॅप्टर चालू आहे बघा सॉल्युशन्स. लास्ट लेक्चरला आपण याच्यामध्ये राउल्ट्स लॉ स्टडी केला होता. त्यानंतर आयडियल्स आणि नॉन आयडियल सॉल्युशन्स त्याचे कॅरेक्टरिस्टिक बघितलं होतं किंवा तुम्हाला सांगितलं होतं क्वेश्चन असा पडतो की डिस्टिंग्विश बिटवीन आयडियल अँड नॉन आयडियल सॉल्युशन. तर आजच्या लेक्चरमध्ये त्याचा पुढचा पार्ट स्टडी करणार आहोत. चला तर मग आपण आजचं लेक्चर स्टार्ट करूया. आता आपण जे नॉन आयडियल सॉल्युशन बघितले होते द सॉल्युशन विच डज नॉट ओबे द राउल्ट्स लॉ ॲट ओव्हर ऑल कॉन्सन्ट्रेशन. कोणत्या राउल्ट्स लॉ ओबे करत नाही त्याला काय म्हणतो आपण नॉन आयडियल सॉल्युशन. मग त्याच्यामध्ये 2 पॉईंट बघितले त्यातला थर्ड पॉईंट राहिला चालू होता कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून तिथं आपण स्टॉप केलं होतं लेक्चर. मग त्याच्यामध्ये थर्ड काय तर डेव्हिएशन फ्रॉम द राउल्ट्स लॉ. आता राउल्ट्स लॉचं डेव्हिएशन काय होतं राउल्ट्स लॉमध्ये म्हणजे दीज सॉल्युशन्स 2 टाइप्स ऑफ डेव्हिएशन फ्रॉम द राउल्ट्स लॉ. जो मेन राउल्ट्स लॉ आहे आपला त्याच्यात काहीतरी दाखवतं डेव्हिएशन दाखवतं. मग ते 2 टाईपचे आहेत, एक पॉझिटिव्ह डेव्हिएशन आणि दुसरं निगेटिव्ह डेव्हिएशन. आता फर्स्ट बघा पॉझिटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम राउल्ट्स लॉ. ही फिगर दिली नॉर्मल आपला कर्व काय असतात एक असतो तो स्ट्रेट लाईन असतो आणि दुसरे 2 असतात ते स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन असा आपला ग्राफ येतो. ते तुम्हाला डॉटेड लाईन दाखवलाय तो नॉर्मल कर्व आहे. वेपर प्रेशर अगेन्स्ट मोल फ्रॅक्शनचा हा नॉर्मल कर्व आहे. त्याच्यावरती जे तुम्हाला डेव्हिएशन्स दिसते अबोव द लाईन. तर हे बघा हे वरती जे डेव्हिएशन हा जो तो आपला नॉर्मल डेव्हिएशन्स हे झालं नॉर्मल डेव्हिएशन. एक तुमचं स्ट्रेट लाईन आणि दुसरं पासिंग थ्रू ओरिजिनचे नॉर्मल डेव्हिएशन्स त्याच्या वरती दिसते. हे जे वरती तुम्हाला लाईन दिसते ते त्याच्यावरून ते टेम्परेचर किंवा ते दिसतं प्रेशर मोल फ्रॅक्शन्स त्यामुळं त्याला काय म्हणतात तर पॉझिटिव्ह डेव्हिएशन्स. बघा आता काय तर पॉझिटिव्ह डेव्हिएशन द सॉल्युशन इन विच सॉल्यूट सॉल्व्हंट इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन आर विकर दॅन दोज बिटवीन सॉल्यूट मॉलिक्युल्स अँड सॉल्व्हंट मॉलिक्युल्स. तर जे सॉल्व्हंट इंटरॅक्शन असतं द सॉल्युशन्स इन विच सॉल्व्हंट इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन्स कोणता आहे बघा सॉल्व्हंट म्हणजे जे डिसिमिलर मॉलिक्युलमधलं म्हणजे सॉल्व्हंट नाही सॉल्व्हंट intermolecular attraction are weaker than those molecules weaker than those between solute and solvent molecules exhibit positive deviation. इंटरॅक्शन मॉलिक्युलर इंटरॅक्शन विकर असेल तर ते काय दाखवतं पॉझिटिव्ह डेव्हिएशन. द वेपर प्रेशर ऑफ सच सॉल्युशन हायर दॅन दोज ऑफ प्युअर कॉम्पोनंट ॲज शोन इन फिगर. ते वरती दाखवले म्हणजे काय असतं हायर असतं. द वेपर प्रेशर ऑफ सच सॉल्युशन आर हायर दॅन दोज ऑफ प्युअर कॉम्पोनंटपेक्षा ते हायर असतं म्हणून ते वरती असा ग्राफ दाखवलाय बघा आहे दिसतोय ग्राफ तुम्हाला हे वरती त्याच्या दिसतं. काय असतं हायर वेपर प्रेशर दॅन प्युअर कॉम्पोनंट. द सॉल्युशन्स ऑफ इथेनॉल अँड ॲसिटोन कार्बन डायसल्फाइड अँड ॲसिटोन शोज पॉझिटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम द राउल्ट्स लॉ. आता एक्झाम्पल लक्षात ठेवा सॉल्युशन्स ऑफ इथेनॉल अँड ॲसिटोन म्हणजे इथेनॉल आणि ॲसिटोन अल्कोहोल आणि ॲसिटोनचं मिक्सचर असेल. कार्बन डायसल्फाइड अँड ॲसिटोन या दोन्हीचं जे सोल्युशन असतं ते काय दाखवतं पॉझिटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम द राउल्ट्स लॉ. म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये जे सॉल्व्हंट इंटरॅक्शन असतं विकर असतं इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन दॅन सॉल्यूट अँड सॉल्व्हंट इंटरॅक्शनपेक्षा. त्यामुळे ते काय देतात तर पॉझिटिव्ह डेव्हिएशन. आणि वेपर प्रेशर ऑफ सच सॉल्युशन्स आर हायर दॅन दोज ऑफ प्युअर कॉम्पोनंट. ते वेपर प्रेशर काय असतं हायर दॅन प्युअर कॉम्पोनंटपेक्षा जास्त असतं. त्यानंतर नेक्स्ट टाईप आहे डेव्हिएशनचा निगेटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम राउल्ट्स लॉ. आता इथं काय असणार आहे वेपर प्रेशर इज लोअर दॅन द प्युअर कॉम्पोनंटपेक्षा काय असणार आहे लोअर असणार आहे. बघा आहे खाली त्याच्या ते जे आपल्या नॉर्मल लाईन्स आहेत त्या डॉटेड लाईन्स आहेत त्याच्यापेक्षा खाली सगळ्या लाईन्स दाखवलेत. हा ग्राफ झाला तुमचा निगेटिव्ह डेव्हिएशन तेच असेल. आता ह्याच्यामध्ये इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन काय असणार आहे स्ट्रॉंगर असणार आहे. बघा द सॉल्युशन्स इन विच द इंटरॅक्शन बिटवीन द सॉल्व्हंट अँड सॉल्यूट मॉलिक्युल्स म्हणजे सॉल्व्हंट इंटरॅक्शन्स आर स्ट्रॉंगर दॅन सॉल्यूट अँड सॉल्व्हंट इंटरॅक्शन्स एक्झिबिट निगेटिव्ह डेव्हिएशन. हे स्ट्रॉंगर असल्यामुळे हे काय करतं निगेटिव्ह डेव्हिएशन दाखवतं. द वेपर प्रेशर ऑफ सच सॉल्युशन्स आर लोअर दॅन दोज ऑफ प्युअर कॉम्पोनंट. याचं वेपर प्रेशर काय असतं प्युअर कॉम्पोनंटपेक्षा लोअर असतं. फिगरमध्ये दाखवले तसं. द सॉल्युशन्स ऑफ फिनॉल अँड ॲनिलीन क्लोरोफॉर्म अँड ॲसिटोन एक्झिबिट निगेटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम राउल्ट्स लॉ. आता जे फिनॉल अँड ॲनिलीनचं मिक्सचर असेल क्लोरोफॉर्म अँड ॲसिटोनचं असेल हे काय दाखवतात तर निगेटिव्ह डेव्हिएशन फ्रॉम राउल्ट्स लॉ निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह डेव्हिएशन. इथं आपला हा कम्प्लीट राउल्ट्स लॉ हा जो होता हा कम्प्लीट इथं संपलेला आहे.
याच्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट काय बघा, कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज ऑफ नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन. जे नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशन असतील त्याच्या ह्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. आता जी अगोदरची बॅच होती 12ची त्याला चॅप्टरचंच नाव होतं सॉल्युशन अँड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. तर तुम्हाला ते वरती कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी न देता चॅप्टरचं नाव काय ठेवलं, सोल्युशन्स. आता याच्यामध्ये ह्या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आपल्याला स्टडी करायच्या आहेत. द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ सॉल्युशन डिपेंड्स ऑन द नंबर ऑफ सॉल्यूट पार्टिकल इन अ सॉल्युशन नॉट देअर नेचर आर कॉल्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. ही डेफिनेशन आहे कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीची. बघा काय आहे, with the question define colligative properties. The physical properties of solution that depends on the number of solute particles. Physical property कशावर डिपेंड असतात तर डिपेंड ऑन नंबर ऑफ द solute particles in solution not on their nature. त्याच्या नेचरवर डिपेंड नसतात, नंबर ऑफ सॉल्यूट पार्टिकल जेवढे असतील त्याच्यावर डिपेंड असतात. त्याला काय म्हणतात तर कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आर कॉल्ड कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज. मग त्या कोणत्या कोणत्या बघा, वेपर प्रेशर, लोअरिंग, त्यानंतर बॉइलिंग पॉईंट, इलिव्हेशन. आता ह्या एक एक आपण व्यवस्थित बघणार आहे. वेपर प्रेशर, लोअरिंग, बॉइलिंग पॉईंट, इलिव्हेशन, फ्रीजिंग पॉईंट, डिप्रेशन, ऑस्मोटिक प्रेशर. टोटल 4 कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टीज आहेत. आता ह्याच्या स्टडी करताना आपण 1 बाय 1 ह्याचा स्टडी करणार आहोत. While dealing with colligative properties of non-electrolyte solutions, the relatively dilute solutions with concentration 0.2 molar or less are considered. तर जेव्हा या कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आपण स्टडी करतो नॉन इलेक्ट्रोलाइट सोल्युशनच्या, तिथं काय लागतात तर व्हेरी डायल्यूट सोल्युशन. कॉन्सन्ट्रेशन काय पाहिजे, 0.2 मोलर किंवा त्याच्यापेक्षा पण लेस कॉन्सन्ट्रेशनचे सोल्युशन तिथं यूज केले जातात. फर्स्ट कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आहे वेपर प्रेशर, लोअरिंग. आता व्यवस्थित समजून घ्या. एक समजले की पुढच्या 3 कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी तुम्हाला परफेक्ट समजतात. त्यामुळे पहिल्या एक समजून घ्या कारण त्याच्यावरच डिपेंड आहेत पुढच्या. आता वेपर प्रेशर लोअरिंग म्हणजे वेन अ लिक्विड इन अ क्लोज्ड कंटेनर इन इक्विलिब्रियम विथ इट्स वेपर. आता एका क्लोज्ड कंटेनरमध्ये लिक्विड ठेवलेलं आहे. मग लिक्विड क्लोज्ड कंटेनरमध्ये असेल, जर व्होलाटाईल लिक्विड असेल तर ते काय होतं, इव्हॅपरेट होतं. मग त्याच्यामध्ये जे लिक्विड फेज आणि व्हेपर हे दोन्ही काय असतात, एकमेकांना इक्विलिब्रियम असतात. त्यांच्यामध्ये फिजिकल इक्विलिब्रियम असतं. ते स्टेटमध्ये इक्विलिब्रियम आहे लिक्विड आणि व्हेपर फेजमध्ये, म्हणून त्याला म्हणतो आपण फिजिकल इक्विलिब्रियम. लिक्विड आणि व्हेपर याच्यामध्ये काय ते इक्विलिब्रियम आहे. द प्रेशर एक्झर्टेड बाय द व्हेपर ऑन द लिक्विड इज इट्स वेपर प्रेशर. द वेपर प्रेशरची डेफिनेशन आहे द प्रेशर एक्झर्टेड बाय द वेपर ऑन द लिक्विड. वेपर कशावर प्रेशर एक्झर्ट करतात तर लिक्विडवर, त्याला काय म्हणतात वेपर प्रेशर. द प्रेशर एक्झर्टेड बाय वेपर ऑन द लिक्विड इज इट्स वेपर प्रेशर. तर फर्स्ट बघा, एक्सपेरिमेंट्स हॅव शोन दॅट व्हेन अ नॉन व्होलाटाईल, कोणतं टाकायचं, नॉन व्होलाटाईल म्हणजे जे इझिली इव्हॅपरेट होणार नाही असं. व्होलाटाईल लिक्विड काय होतात, इझिली इव्हॅपरेट होतात. अल्कोहोल लक्षात ठेवायचं, जे इझिली इव्हॅपरेट होतं म्हणजे लगेच व्हेपराईज होतं, लगेच व्हेपर स्टेटमध्ये जातं, ते व्होलाटाईल. आणि इथं काय आपण घेतलं एक्सपेरिमेंट नॉन व्होलाटाईलचं आहे. एक्सपेरिमेंट्स हॅव शोन दॅट व्हेन नॉन व्होलाटाईल नॉन आयोनायझेबल सॉलिड इज डिझॉल्व्ड इन अ लिक्विड सॉल्वंट. काय केलं, नॉन व्होलाटाईल नॉन आयोनायझेबल सॉलिड डिझॉल्व्ड इन लिक्विड सॉल्वंट. द वेपर प्रेशर ऑफ अ सॉल्युशन इज लोअर दॅन दॅट ऑफ द प्युअर सॉल्वंट. तेव्हा काय असतं, वेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन, सॉल्युशनचं जे वेपर प्रेशर असतं ते काय असतं, लोअर दॅन प्युअर सॉल्वंट. नॉन व्होलाटाईलसाठी वेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन इज अ लोअर दॅन द प्युअर सॉल्वंट. आता कसं कन्सिडर करायचं बघा, एक तुम्ही बिकर आहे, कसं कन्सिडर करा, असा एक बिकर आहे. या बिकरमध्ये अगोदर काय लिक्विड आहे, अगोदर त्याच्यात लिक्विड आहे आणि लिक्विडमध्ये काय डिझॉल्व केलं आहे आपण तर नॉन व्होलाटाईल सॉल्यूट. काय डिझॉल्व केलं, नॉन व्होलाटाईल म्हणजे जे इझिली इव्हॅपरेट होणार नाही किंवा इझिली वेपराईज होणार नाही. त्याचा बॉइलिंग पॉईंट काय असणार आहे, जास्त असणार आहे. कारण त्याचा जो त्याच्यातले व्हेपर प्रेशर असतं बिकम्स इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर झालं की ते बॉईल व्हायला चालू होतं. पण याच्यातलं व्हेपर प्रेशर काय असणार आहे, जास्त असणार आहे. त्यामुळे ते काय होत नाही की इझिली इव्हॅपरेट होत नाही किंवा त्याचा बॉइलिंग पॉईंट लवकर नसतो. मग आता याच्यामध्ये आपण काय केलं, नॉन व्होलाटाईल सॉल्यूट कशामध्ये डिझॉल्व केलं, लिक्विडमध्ये. मग त्याचं व्हेपर प्रेशर ऑफ द सॉल्युशन, टोटल सॉल्युशनचं व्हेपर प्रेशर काय असणार आहे, लोअर दॅन प्युअर सॉल्वंट. आता प्युअर सॉल्वंट काय, लिक्विड आणि नॉन व्होलाटाईल सॉल्यूट असणार आहे. मग त्याचं व्हेपर प्रेशर ऑब्व्हियसली जास्त असणार आहे. प्युअर जो नॉन व्होलाटाईल सॉल्यूट आहे तुमचा सॉलिड,
त्याचं नॉन व्होलाटाईल आहे म्हणजे काय असणार आहे, बॉइलिंग पॉईंट जास्त असणार आहे. बॉइलिंग पॉईंट जास्त असणार आहे म्हणजे व्हेपर प्रेशर पण जास्त असणार आहे. कारण जेव्हा तुमचं व्हेपर प्रेशर बिकम्स इक्वल टू ॲटमॉस्फेरिक प्रेशर होतं तेव्हाच ते बॉईल व्हायला चालू होतं आणि व्हेपराईज होतं. मग ते जास्त असल्यामुळे नॉन व्होलाटाईल आहे त्यामुळे ते लवकर बॉईल होत नाही, त्यामुळे त्याचंही जास्त असणार आहे आणि लिक्विडचं पण काय असतं, जास्त असतं. म्हणून ती कन्सेप्ट वापरली. लिक्विड हे जे प्युअर झालं, नॉन व्होलाटाईल सबस्टन्स आहे तुमचा तो सॉलिड आहे तो पण प्युअर आहे. ह्या दोन्हींची जेव्हा तुम्ही व्हेपर प्रेशर घेता, हे प्युअरचं व्हेपर प्रेशर काय असतं, जास्त असतं. पण जेव्हा हे सॉल्युशनमध्ये डीप केलं जाईल किंवा हे सॉल्युशनमध्ये टाकलं जाईल, दोन्ही एकमेकांमध्ये मिक्स होतील, तेव्हा लिक्विडचे पार्टिकल्स, थोडे लिक्विडचे पार्टिकल काय करतील, हे सॉल्यूट जे नॉन व्होलाटाईलचं आहे ते तिथं काय करतात, ॲब्सॉर्ब करतात किंवा तिथं ते जे जागा घेतात. त्यामुळे सॉल्युशनचं व्हेपर प्रेशर काय होतं तर कमी होतं. म्हणून ते दिलंय, द व्हेपर प्रेशर ऑफ अ सॉल्युशन इज अ लोअर दॅन द व्हेपर प्रेशर ऑफ प्युअर सॉल्वंट. इन अदर वर्ड, द व्हेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट इज लोअर्ड. काय होतं, व्हेपर प्रेशर, सॉल्वंटचं व्हेपर प्रेशर काय होतं, लोअर होतं बाय डिझॉल्विंग अ नॉन व्होलाटाईल सॉल्यूट इन टू इट. नॉन व्होलाटाईल सॉल्यूट त्याच्यामध्ये टाकल्यामुळं सॉल्युशनचं व्हेपर प्रेशर काय होतं तर लोअर होतं. इट डज नॉट कॉन्ट्रीब्यूट टू द व्हेपर प्रेशर अबोव द सॉल्युशन. अबोव द सॉल्युशनच्या व्हेपर प्रेशरमध्ये ते काय करत नाही तर कॉन्ट्रीब्यूट करत नाही. देअरफॉर द व्हेपर प्रेशर ऑफ सॉल्युशन इज इक्वल टू द व्हेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट अबोव द सॉल्युशन. म्हणून सॉल्युशनचं जे व्हेपर प्रेशर असतं इज इक्वल टू काय असतं, व्हेपर प्रेशर ऑफ सॉल्वंट अबोव द सॉल्युशन, फक्त ते इक्वल टू सॉल्वंट असतं. इफ P10 is the vapor pressure of pure solvent. आता काय सांगितलं, P10 vapor pressure of the pure solvent and P1 is the vapor pressure of a solvent above the solution. म्हणजे सॉल्युशन मध्ये असतानाचं प्रेशर आहे ते P1 is the vapor pressure of solvent above the solution. Then P1, आता आपलं P10 प्युअर कॉम्पोनंटचं काय जास्त आहे, P10 काय असणार आहे, ग्रेटर दॅन P1. मग तेच दिले, P1 इज लेस दॅन P10. समजलं का तुम्हाला, जे फक्त P1 आहे ते कशाचं आहे, सॉल्युशनमध्ये असतानाचं सॉल्वंटचं व्हेपर प्रेशर आहे आणि P10 काय प्युअर कॉम्पोनंट्स. मग प्युअर कॉम्पोनंटचं काय असतं, जास्त असतं ॲज कम्पेअर्ड टू सॉल्युशनपेक्षा. म्हणून P1 इज लेस दॅन P10. दस व्हेपर प्रेशर लोअरिंग. आता व्हेपर प्रेशर लोअरिंग म्हणजे काय होतं, कमी होतं. सॉल्युशनचं व्हेपर प्रेशर इथं काय होतं, कमी होतं. म्हणून डेल्टा पी काय येणार आहे, जे इथं लक्षात ठेवायचं, जे मोठी संख्या असेल म्हणजे ज्याचं जास्त आहे त्याच्यातून तुमचं जे स्मॉल असेल ते मायनस करायचं. मग व्हेपर प्रेशर लोअरिंग किंवा चेंज इन व्हेपर प्रेशर काय होणार, डेल्टा पी येईल. P10 काय लार्ज आहे आपलं, P10 मायनस पी. समजलं का बघा इथंपर्यंत. P10 म्हणजे कशाचं आहे तर प्युअर कॉम्पोनंटचं आहे मायनस सॉल्युशनचं. इथं काय करावं लागणार तुम्हाला, प्युअर कॉम्पोनंट मायनस सॉल्युशन, म्हणजेच डेल्टा पी इज इक्वल टू P10 मायनस P1. Why the vapor pressure of a solution containing non-volatile solute is lower than that of the pure solvent. असा क्वेश्चन, म्हणजे ह्या क्वेश्चनचं तुम्हाला आन्सर दिले. का तिथं वेपर प्रेशर लोअर होतं, म्हणजे प्युअर कॉम्पोनंटचं जास्त असतं आणि जेव्हा ते सॉल्युशनमध्ये नॉन व्होलाटाईल सॉल्वंट घातल्यानंतर अबोव द सॉल्युशन किंवा सॉल्युशनचं वेपर प्रेशर का लोअर होतं, त्याचं रिझन आहे बघा. द वेपर प्रेशर ऑफ अ लिक्विड डिपेंड्स अपॉन द एज विथ विच द मॉलिक्यूल एक्सकेप फ्रॉम द सरफेस ऑफ द लिक्विड. आता जेवढे मॉलिक्यूल सरफेसला असतील, लिक्विड सरफेसला असतात, त्याच्यावर काय असतं तर वेपर प्रेशर डिपेंड असतं. आणि आपण डेफिनेशन पण बघितली वेपर प्रेशरची, काय असतं, द वेपर किंवा द प्रेशर एक्झर्टेड बाय द वेपर्स ऑन लिक्विड. वेपर लिक्विडवर जे प्रेशर एक्झर्ट करतात त्याला काय म्हणतात, वेपर प्रेशर. वेन नॉन व्होलाटाईल सॉल्यूट इज डिझॉल्व्ड इन अ सॉल्वंट. आता वरून आपण नॉन व्होलाटाईल सॉल्वंट त्याच्यामध्ये ॲड करतोय. मग मी सांगितलेले, कन्सिडर करा एक बिकर आहे, बिकरमध्ये अगोदर लिक्विड आहे आणि वरून काय टाकले, नॉन व्होलाटाईल सॉल्यूट, जे इझिली काय होत नाही, इव्हॅपरेट होत नाही असा नॉन व्होलाटाईल सॉल्यूट, ज्याचा बॉइलिंग पॉईंट जास्त आहे, ज्याच्यामध्ये व्हेपर प्रेशर काय आहे, जास्त आहे, ज्याचं व्हेपर प्रेशर एकदम जास्त आहे, असं वरून काय टाकलं, नॉन व्होलाटाईल सॉल्यूट त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. वेन नॉन व्होलाटाईल सॉल्यूट इज डिझॉल्व्ड इन अ सॉल्वंट ॲट द surface molecule of a solvent are replaced by non-volatile solute molecule. आता जो सरफेस असेल, पहिला ऑलरेडी आपला फक्त लिक्विड सरफेस असणार आहे, त्या लिक्विड सरफेसवर फक्त सॉल्वंट मॉलिक्यूल असतील. सॉल्वंट जो लिक्विड असणार आहे तो, त्याच्यात तुम्ही नॉन व्होलाटाईल सॉल्यूट ॲड केल्यानंतर त्यातले थोडे जे सॉल्वंट मॉलिक्यूल आहे ते कशाने रिप्लेस होतील तर सॉल्यूटनं रिप्लेस होतील. बघा, सॉल्वंट मॉलिक्यूल कशाने रिप्लेस होतील तर सॉल्यूटनं रिप्लेस होतील.
the replaced by the non-volatile solute molecule, the solvent molecule do not contribute to the vapor above the solution. मग हे solute molecule काय असतात, वेपर मध्ये काय करत नाहीत, कॉन्ट्रीब्यूट करत नाहीत, कारण solute solid असल्यामुळे ते काय करत नाही, वेपर मध्ये कॉन्ट्रीब्यूट करत नाहीत. These solute molecules do not contribute the vapor above the solution. Thus number of solvent molecule available for vaporization per unit surface area of solution is less than the number of surface of the pure solvent. त्यामुळे सरफेसवर जेवढे अगोदर तुमचे मॉलिक्युल्स होते लिक्विडचे, जे व्हेपराइज होणारे, ते काय होतात, कमी होतात. त्यामुळे त्याचं जे असतं, जो मॉलिक्युलचं सरफेस एरियाचे वरचे जे मॉलिक्युल्स असतात ते कमी होतात. त्यामुळे काय होतं, तर त्याचं व्हेपर प्रेशर तिथं सोल्युशनचं कमी होतं. बघा मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवते वाटल्यास. हे बघा, हे आपलं कंटेनर आहे, एक कंटेनरचा हा लिक्विड सरफेस, इथं लिक्विड असेल. मग या लिक्विडवर तुमचे समजा आता अगोदर तुमचे 100 मॉलिक्युल्स आहेत, 100 लिक्विड मॉलिक्युल्स आहेत जे की वेपराइज होणार आहेत, जे वेपराइज होतील. मग जेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये नॉन व्होलाटाईल सॉल्यूट ॲड कराल, मग सॉल्यूट ॲड केल्यानंतर त्याच्यात डिझॉल्व्ह झाल्यानंतर काय करणार आहे, ह्या 100 मध्ये तुमचे एक 50 किंवा कितीतरी क्वांटिटीमध्ये हे जे सॉल्व्हंट मॉलिक्यूल असतील त्याला काय करतील, सॉल्यूट रिप्लेस करेल. मग ते सॉल्यूट रिप्लेस झाल्यामुळे 100 मधले ॲटलिस्ट 50 तर त्याच्यामध्ये काय होतील, सॉल्यूट मॉलिक्यूल येतील आणि 50च सॉल्व्हंट मॉलिक्यूल राहतील. मग सॉल्यूट मॉलिक्यूल जे काय असतात ते वेपर फेजमध्ये किंवा व्हेपराइज होत नाही, ते त्याच्यामध्ये कॉन्ट्रीब्यूट करत नाहीत वेपर प्रेशरमध्ये. मग राहिले काय फक्त तुमचे 50. मग अगोदर जेव्हा प्युअर होतं तेव्हा काय होते, 100 होते. त्यामुळे तिथं काय असणार आहे, ऑलरेडी वेपर प्रेशर तिथं जास्त असतील प्युअर सॉल्व्हंटचं. पण जेव्हा तुम्ही सॉल्यूट त्याच्यामध्ये ॲड करता तेव्हा ते सॉल्यूट मॉलिक्युल्स त्या वेपर प्रेशरचे काय, सॉल्व्हंट मॉलिक्युलचे काय करतं, रिप्लेस करतं किंवा तिथं त्याची जागा घेतं. त्यामुळे मॉलिक्यूल राहतात तुमचे 50. मग ते 50 मॉलिक्युल्समुळे वेपर प्रेशर काय होतं, कमी होतं. त्यामुळं द व्हेपर प्रेशर काय असतं, लोअर असतं दॅन प्युअर सॉल्व्हंट. मला वाटतं आता व्यवस्थित तुम्हाला ती कन्सेप्ट समजली असेल. ॲज अ रिझल्ट द सॉल्व्हंट मॉलिक्यूल ॲट द सरफेस सॉल्युशन वेपरायझेस ॲट स्लोअर रेट दॅन प्युअर सॉल्व्हंट. त्यामुळं प्युअर सॉल्व्हंटपेक्षा ते स्लोअर रेटनं वेपराइज होतं अँड दस रिझल्टिंग इन लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. त्यामुळे वेपर प्रेशर काय होतं, लोअर होतं. समजली का बघा व्यवस्थित कन्सेप्ट, का ते लोअर होतं ते. Raoults law for solutions of non-volatile solute. आता non-volatile solute साठी Raoults law कसा ॲप्लिकेबल करायचा बघा. We saw section 2.5.1. The Raoults law express the quantitative relationship between vapor pressure of solution and vapor pressure of solvent. आता Raoults law कशामध्ये रिलेशन एक्झर्ट करतो, तर vapor pressure of solution and vapor pressure of solvent. In solutions of non-volatile solutes, आता याच्यामध्ये non-volatile solute आहे. In solutions of non-volatile solute, the law is applicable only to the volatile solute. The law states that the vapor pressure of a solvent over the solution is equal to the vapor pressure of pure solvent multiplied by its mole fraction. तर लॉ माहिती आहे तुम्हाला, प्युअर कंपोनंट मल्टिप्लाइड बाय मोल फ्रॅक्शन. मग काय येणार, P1 इज इक्वल टू P10 इंटू X1. अ प्लॉट ऑफ P1 वर्सेस X1 अ स्ट्रेट लाईन ॲज शोन इन फिगर. आता हे जे फिगरमध्ये दाखवले अशी आपल्याला काय मिळते, स्ट्रेट लाईन, वेपर प्रेशर ऑफ सॉल्व्हंट आणि मोल फ्रॅक्शन. जर मोल फ्रॅक्शन तुम्हाला माहिती आहे 0 to 1 या दरम्यानचं असतं, कारण X1 प्लस X2 काय असतं, 1 असतं. त्यामुळे त्याच्या दरम्यान असतं. हे काय मिळणार तुम्हाला, स्ट्रेट लाईन पासिंग थ्रू ओरिजिन, स्ट्रेट लाईन मिळते. फॉर अ बायनरी सॉल्युशन कंटेनिंग वन सोल्यूट असेल, बायनरी सोल्युशन असेल, तर काय असणार, X1 इज इक्वल टू 1 मायनस X2. मग हे कशावरनं काढलं, तर X1 प्लस X2 काय असतं, X1 प्लस X2 इज इक्वल टू काय येईल, X1 प्लस X2 इज इक्वल टू 1 तुम्हाला सांगितलेलं. त्याच्यावरनं X1 ची किंमत काय येणार, 1 मायनस X2. हे X1 केलं, इट देअरफॉर फॉलोज दॅट द इक्वेशन P1 इज इक्वल टू काय येणार, P10 1 X1 राउल्ट्स लॉ. मग X1 ची व्हॅल्यू तिथं पुटअप करा, P10 1 मायनस X2, P10 मायनस आत मल्टिप्लाय केलं P10 न काय होणार, P10 X2. त्यानंतर हे P इज इक्वल टू P10 मायनस P10 X2 किंवा काय येईल, P10 मायनस P1. म्हणजे हे P1 इकडे नेलं आणि हे इकडे आणलं. हे बघा, हा जो तुमचं हे काय असणार आहे, P1 इज इक्वल टू येणार आहे. मग हे P1 इकडे नेलं आणि हे इकडे आणलं. म्हणजे काय होणार, P10 हे मायनस इकडे आल्यावर प्लस होईल, P10 X2 आणि हे काय आता प्लसमध्ये ते मायनस होईल. मग P10 मायनस P1 ही व्हॅल्यू येईल तुमची. हे इक्वेशन इथपर्यंत आपण काढलं, दिस इक्वेशन. मग आता P10 मायनस P, आता P0 वरती ते काय प्युअर कंपोनंटचं आहे, मायनस सॉल्युशनचं ते काय आपलं डेल्टा P, व्हेपर प्रेशर इन लोअरिंग किंवा व्हेपर प्रेशर लोअरिंग.
काय असणार आहे ते P0 मायनस P इज इक्वल टू डेल्टा P लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. हेन्स डेल्टा P इज इक्वल टू याच्यासाठी पूर्ण जी ही व्हॅल्यू आहे ह्याच्यासाठी काय लिहिलं आपण डेल्टा P इज इक्वल टू काय येणार P1 0 x2. दिस इक्वेशन शोज दॅट डेल्टा P डिपेंड्स अपॉन x2. त्या इक्वेशनवरनं काय कन्सिडर होतं तर डेल्टा P डिपेंड्स ऑन द x2 दॅट इज ऑन नंबर ऑफ सॉल्यूट पार्टिकल. दस डेल्टा P दस लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. दस लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. Relative lowering of vapor pressure. The ratio of vapor pressure lowering of solvent म्हणजे काय असणार आहे डेल्टा P vapor pressure lowering of solvent divided by the vapor pressure of pure solvent divided by vapor pressure of pure solvent म्हणजे काय असेल P1 0. त्याला म्हणतो आपण प्युअर सॉल्व्हंट इज कॉल्ड रिलेटिव्ह लोअरिंग वेपर प्रेशर. रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. दस रिलेटिव्ह वेपर प्रेशर लोअरिंग डेल्टा P अपॉन P1 0 इज इक्वल टू डेल्टा P म्हणजेच काय असतं P1 0 मायनस P दोन्हीतला डिफरन्स जे मोठं असतं त्याच्यातून लहान मायनस करायचं म्हणजे सॉल्व्हंटचं काय आपलं सॉल्व्हंटचं जास्त प्युअर सॉल्व्हंटचं मायनस सॉल्युशन अपॉन P1 0 प्युअर सॉल्व्हंट. ह्या जर रेशो येईल त्याला काय म्हणतात तर रिलेटिव्ह वेपर प्रेशर लोअरिंग. द इक्वेशन शोज दॅट आता इक्वेशन बघा डेल्टा P अपॉन P1 0 काय डेल्टा P इज अपॉन P1 0 काय इज इक्वल टू x2 कारण x2 इंटू P होतं त्या इक्वेशनवरून काय येणार डेल्टा P अपॉन P1 0 इज इक्वल टू x2 इज इक्वल टू काय येणार P1 0 मायनस P1 फक्त त्या दोन्ही इज इक्वल टू काय असतं x2 मोल फ्रॅक्शन. Thus relative lowering of vapor pressure is equal to the mole fraction of solute of a solution. आता हे लक्षात ठेवा नेहमी x2 काय असतं मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्यूट आणि x1 काय असतं मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट. हे बघा ह्याच्या व्हॅल्यू आहेत ह्या लक्षात ठेवा. x1 म्हणजे काय असतं सॉल्व्हंटसाठी असतं मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट SOLVENT. x1 मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्व्हंट, x2 मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्यूट. त्यानंतर W1 म्हणजे काय असतं वेट ऑफ सॉल्व्हंट आणि W2 म्हणजे काय असतं तर वेट ऑफ सॉल्यूट. हे लक्षात घ्या. आता पुढे लागणार आहे आपल्याला W1 W2 म्हणून मी सांगितलं. मग काय असणार x2 म्हणजे काय असणार द रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू द मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्यूटच्या मोल फ्रॅक्शन इतकं असतं मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्यूट इन द सॉल्युशन. देअरफॉर रिलेटिव्ह वेपर प्रेशर लोअरिंग इज अ कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर ही पण काय कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. मोलर मास ऑफ अ सॉल्यूट फ्रॉम वेपर प्रेशर लोअरिंग. मोलर मास ऑफ सॉल्यूट फ्रॉम वेपर प्रेशर लोअरिंग. आता याचा मोलर मास कसं कॅल्क्युलेट करायचं बघूया. वी स्टडीड दॅट रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर इज इक्वल टू द मोल फ्रॅक्शन x2 सॉल्यूट इन द सॉल्युशन. आताच आपण बघितलं जे रिलेटिव्ह लोअरिंग वेपर प्रेशर असतं म्हणजेच डेल्टा P अपॉन P1 0 हे इक्वल टू काय असतं मोल फ्रॅक्शन ऑफ सॉल्यूट म्हणजे काय असणार x2. रिकॉल आता मला सांगितलं चॅप्टर 10. आता हा चॅप्टर 10 मधला आहे ते आपण त्याच्यामध्ये काय द मोल फ्रॅक्शन ऑफ अ कॉम्पोनंट ऑफ अ सॉल्युशन इज इक्वल टू इट्स मोल्स डिवायडेड बाय द टोटल मोल इन द सॉल्युशन. तर मोल फ्रॅक्शन म्हणजे काय असतं मोल फ्रॅक्शन ऑफ अ कॉम्पोनंट काय असणार आहे मोल फ्रॅक्शन ऑफ अ कॉम्पोनंट ऑफ अ सॉल्युशन इज इक्वल टू इट्स मोल्स डिवायडेड बाय द टोटल मोल इन द सॉल्युशन. मोल डिवायडेड बाय द टोटल मोल इन द सॉल्युशन. दस हा बघा आता हा फॉर्म्युला आहे हा आपण आधी स्टडी पण केलेला आहे 10th चॅप्टरमध्ये. काय असणार आहे x2 इज इक्वल टू N2 अपॉन N1 प्लस N2 म्हणजे मोल फ्रॅक्शन ऑफ दॅट कॉम्पोनंट इन अ सॉल्युशन इज इक्वल टू टोटल नंबर ऑफ टोटल नंबर ऑफ मोल्स डिवायडेड बाय टोटल नंबर ऑफ मोल इन द सॉल्युशन म्हणजेच N2 अपॉन N1 प्लस N2. मोल फ्रॅक्शन कसं असतं यापेक्षा काढतं जर N1 काढायचं असेल तर x1 काढायचं असेल तर N1 अपॉन N1 प्लस N2. मग x2 इज इक्वल टू काय येणार N2 अपॉन N1 प्लस N2. हे काय झालं आपण x2 ची किंमत काढून घेतली किंवा x2 ची व्हॅल्यू काढली. where N1 and N2 are the moles of solvent and solute respectively. आता N1 काय असतं सॉल्व्हंट्स असतं जे 1 असतं W1 असेल N1 असेल X1 असेल ते कशाचं असतं तर सॉल्व्हंटचं असतं आणि 2 असतं N2 X2 ते सॉल्यूटचं. where N1 and N2 are the moles of solvent and solute respectively in the solution. We are concerned only with a dilute solution. आता फक्त आपण dilute solution बघतोय. बघितलं होतं की 0.2 सांगितलं होतं मला कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी आपण डायल्यूट सोल्युशनसाठी स्टडी करतो म्हणजे 0.2 मोलर सोल्युशन असतात किंवा त्याच्यापेक्षा पण लेस कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन एकदम डायल्युटेड सोल्युशन यूज केले जातात. मग
कन्सर्ट ओनली विथ डायल्यूट सोल्युशन. मग डायल्यूट सोल्युशनसाठी N1 इज व्हेरी ग्रेटर दॅन N2, म्हणजे सॉल्यूट क्वांटिटी खूप कमी असते ॲज कम्पेअर्ड टू सॉल्वंट. सॉल्वंट सगळ्यात काय असतं, जास्त असतं डायल्युटेड सोल्युशनमध्ये. कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशनमध्ये त्याच्या रिव्हर्स असतं, सॉल्यूट काय असतात, जास्त असतात ॲज कम्पेअर्ड टू सॉल्वंट. मग आता डायल्यूट सोल्युशनसाठी काय असणार आहे, सॉल्वंटची क्वांटिटी जास्त असणार आहे. मग N1 काय, सॉल्वंट आहे. N1 इज व्हेरी ग्रेटर दॅन N2, दॅट इज N1 प्लस N2 इज नियर अबाउट N1 दिले बघा. दोन्ही काय एकमेकांना नियर अबाउटच आहेत. N1 प्लस N2 इज इक्वल टू N1. द मोल फ्रॅक्शन S2 इज गिव्हन बाय, द मोल फ्रॅक्शन काय येणार मग N2 अपॉन N1. आणि N1 खूप तुमचं जास्त आहे, फक्त त्याच्या म्हणून नियर अबाउट काय लिहिलं आपण, N1च लिहिलं. मग X2 काय होतं बघा, N2 अपॉन N1 प्लस N2 होतं. तिथं काय येणार आहे तर तुमचं N1च येणार आहे. X2 इज इक्वल टू N2 अपॉन N1. ही समजलं का व्हॅल्यू कशी आपण कॅल्क्युलेट केली, कारण ही जी व्हॅल्यू होती N2 अपॉन N1 प्लस N2, याच्याऐवजी काय घेतलं, नियर अबाउट हे N1च घेतलं. मग N2 अपॉन N1 येणार. Then delta P upon P10 is equal to N2 upon N1, relative lowering of vapor pressure. Suppose that we prepare a solution by dissolving W2 gram of solvent. आता सॉल्युशन आपण कसं तयार करणार आहे, W2 ग्रॅम ऑफ सॉल्यूट इन अ W1 ग्रॅम ऑफ सॉल्वंट. W1 ग्रॅम काय सॉल्वंट आहे, W2 ग्रॅम सॉल्यूट आहे. द मोल्स ऑफ सॉल्यूट अँड सॉल्वंट इन अ सॉल्युशन. देन द मोल्स काय असतात, जे वेट डिवायडेड बाय मोलर मास, म्हणजे वेट इन ग्रॅम डिवायडेड बाय मोलर मास किंवा नंबर ऑफ मोल्स. आपण असंच कॅल्क्युलेट करतो. नंबर ऑफ मोल्स कशाने करतो, वेट इन ग्रॅम डिवायडेड बाय मोलर मास. हा फॉर्म्युला मला वाटतं सगळ्यांना माहिती आहे, 11th मध्येच झालेला आहे. मग N2 काय येणार, W2 अपॉन M2. N1 काय येणार, W1 अपॉन M1. समजलं का बघा, ही स्टेप काय केलं, वेट इन ग्रॅम, हे वेट इन ग्रॅम्स डिवायडेड बाय मोलर मास. इथं पण वेट इन ग्रॅम डिवायडेड बाय मोलर मास, नंबर ऑफ मोल्सचा फॉर्म्युला. मग N2 काय येणार, W2 अपॉन M2. N1 इज इक्वल टू W1 अपॉन M1, वेअर M1 अँड M2 आर द मोलर मासेस ऑफ सॉल्यूट अँड सॉल्वंट अँड सॉल्यूट. सॉल्वंटचं 1 असलेलं आणि सॉल्यूटचं 2 असलेलं रिस्पेक्टिव्हली. सबस्टिट्यूशन ऑफ दिस इक्वेशन विल्ड. आता हे जे सबस्टिट्यूशन आहेत N2 आणि N1, त्याच्या व्हॅल्यू पुटअप करा. काय येईल बघा इक्वेशनमध्ये, X2 इज इक्वल टू डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू W2 अपॉन M2 अपॉन W1 अपॉन M1. आता लक्षात ठेवताना हे या व्हॅल्यू अशा लक्षात ठेवा. आता हेच ह्याच्यामध्ये डिव्हाइडमध्ये ते वरती केल्यावर काय होईल, मल्टिप्लिकेशनमध्ये होईल. बघा हे तुम्हाला सांगते समजावून. काय आपण व्हॅल्यू पुटअप केल्या, W2 अपॉन M2 अपॉन, आता हे कॅपिटल आहे समजून घ्या. त्यानंतर काय असणार आहे, W1 अपॉन M1. आता हे तुम्ही वरती गेल्यानंतर काय होणार, मल्टिप्लाय होणार. म्हणजेच काय होईल सांगा, W2 इंटू M1 काय होईल, W2 इंटू M1 अपॉन W1 इंटू M2. आता हे जर शब्दात सांगायचं झालं तर खाली ते पण लिहिले बघा, P10 मायनस P1 अपॉन किंवा डिवायडेड बाय P10 इज इक्वल टू डेल्टा P अपॉन P10 इज इक्वल टू W2 M1 अपॉन M2 W1. तर W2 म्हणजे काय, वेट ऑफ, हे बघा हे इक्वेशन. W2 म्हणजे काय, वेट ऑफ सॉल्यूट. 2 म्हणजे सॉल्यूटचा वेट ऑफ सॉल्यूट इन 2 असं शब्दात लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या फॉर्म्युले चुकत नाही. त्याच्यावर प्रॉब्लेम्स आहेत, प्रॉब्लेम विचारतात किंवा ह्याचे प्रॉब्लेम्स असतात, भरपूर असतात त्याच्यावर प्रॉब्लेम. मग काय असणार, W2 वेट ऑफ सॉल्यूट इन टू मोलर मास ऑफ सॉल्वंट. वेट ऑफ सॉल्यूट रिलेटिव्ह लोअरिंग प्रेशर इज इक्वल टू वेट ऑफ सॉल्यूट इन टू मोलर मास ऑफ सॉल्वंट डिवायडेड बाय मोलर मास ऑफ सॉल्वंट सॉल्यूट M2 आहे. मोलर मास ऑफ सॉल्यूट इंटू वेट ऑफ सॉल्वंट. समजलं असेल मला वाटतं. याच्या शब्दात लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात राहतं. नोविंग ऑल अदर क्वांटिटीज मोलर मास ऑफ सॉल्यूट M2 कॅन बी कॅल्क्युलेटेड. अगोदरच्या तुम्हाला बाकीच्या क्वांटिटी माहीत असतील तर M2 सॉल्यूटचं मोलर मास काय करता येतं, त्याच्यावरनं कॅल्क्युलेट करता येतं. कळलं का, म्हणजे हे W2 M1 M2 इंटू W1. हे लक्षात ठेवता, काय लक्षात ठेवायचं, वेट ऑफ सॉल्यूट इंटू मोलर मास ऑफ सॉल्वंट डिवायडेड बाय वेट ऑफ सॉल्वंट, खाली सॉल्वंट आहे, वेट ऑफ सॉल्वंट इंटू मोलर मास ऑफ सॉल्यूट. आलं का लक्षात बघा. ही समजलं का तुम्हाला, वेपर प्रेशर लोअरिंग ही कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी. ह्याच्यानंतरची नेक्स्ट जी आहे बॉइलिंग पॉईंट इलिव्हेशन, ही आपण आता नेक्स्टच्या प्रॉपर्टी ते नेक्स्ट लेक्चरला स्टडी करूया. आजचं लेक्चर आता आपण इथं स्टॉप करतोय. थँक्यू.